नमस्कार मंडळी, मी प्रियांका घाडगे स्वराज्य डेव्हलपर मधून आज तुमच्यासाठी मी 565 चा असा एक सुंदर असा फ्लॅट घेऊन आलेली आहे। अक्षय तृतीया निमित्त मी तुमच्यासाठी एक खास ऑफर पण घेऊन आलेली आहे। तर ऑफर अशी आहे, 23 लाखामध्ये ऑल इन्क्लुसिव्ह हा फ्लॅट तुम्हाला भेटत आहे। वरती सोबतच फॉल सिलिंग सुद्धा तुम्हाला करून दिली जाणार आहे। तर मग वाट कसली बघताय, चला तर मग फ्लॅट कसा आहे तो आपण बघू। मंडळी, फ्लॅट तर तुम्ही बघितलाच असेल। ह्या फ्लॅट मध्ये तुम्हाला 85% लोन करून दिली जाईल आणि प्रधानमंत्री आवास योजना सुद्धा या फ्लॅट साठी अवेलेबल आहे। तर या फ्लॅटच्या संदर्भात तुमची काहीही रिक्वायरमेंट असेल तर खाली माझा नंबर आलेला आहे, नंबरवर कॉल करा आणि आपल्या स्वप्नातलं घर स्वराज्य डेव्हलपर कडे बुक करा। मी प्रियांका घाडगे, धन्यवाद।